It's a new day, and nothing's really quite going your way. You got bad news that's confusing. You got sad news that you're wounded. And it feels like the worst time. You're worried and scared and not fine. You feel unprepared with no signs. Well, it'll be alright. You just gotta fight. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आम्ही मस्त असे सकाळी राईडला जाऊन आलोय, पण नेमका प्रॉब्लेम झालाय. गोप्रो जो मोटो व्लॉगिंगचा गोप्रो आहे त्यांनी ऑडिओज रेकॉर्ड केला नाही. सो तरी काय माहित नाही, काहीच माहित नाही. सो तरी आम्ही हा व्हिडिओ मस्त बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला कसं वाटतंय नक्की सांगा. चला व्हिडिओला सुरुवात करू. चला. It's a new day, and nothing's really quite going your way. You got bad news that's confusing. You got sad news that you're wounded. And it feels like the worst time. You're worried and scared and not fine. You feel unprepared with no signs. Well, it'll be alright. You just gotta fight. What about things happen to the best of us? It seems like they should be blessed. They just might be angels here as guests, teaching us to be our best. When everything breaks at the seams, and you feel like you're losing belief. But damn it, you just gotta stay strong when it all falls apart and goes wrong. When you feel let down and so lost, and it feels like you can't hold on. Well, damn it, you just gotta stay strong. 'Cause sometimes things go wrong, and one day everything's gone, but you can make it out and move on. So damn it, you just gotta stay strong. मंडळी, आम्ही खूप वर्षांनी टायगर पॉइंटला आलेलो आहे. मला आठवत नाहीये आपण कारमध्ये आलो होतो, मराठी स्विफ्ट मध्ये आलो होतो. त्याच्यानंतर नाही झालेलं, म्हणजे खंडाळाला आलेलो तिकडं नाही का नेहमीप्रमाणे, पण इथे नव्हतो आलो. पहिलं म्हणजे दुसरीच वेळ आहे ही माझी. आणि हे म्हणता येते की तुला आठवत कसं नाहीये रस्ता. एवढ्या 10 वर्षांनी जर आलो तर काय आठवेल. मला असं वाटलं की मी बऱ्याच वेळा तिला आणलंय, पण आता जाऊ दे, जुन्या गोष्टी नको आता उकरायला इथं. स्वतः आलेलं. आणि एवढं वार आहे ना डेंजर, ते लिटरली माझी कॅप पण उडून गेली होती, पलीकडे गेली होती जाळीच्या. शहीद झाली. शूट करायला एवढं आता मला लक्षात नाही आलं. हे बघा टायगर पॉइंट आहे बघा. वर्ल्ड फेमस टायगर पॉइंट. टायगर सारखा दिसतो म्हणून टायगर पॉइंट आहे का? काय म्हणली? टायगर सारखा दिसतो म्हणून टायगर पॉइंट आहे. ते हे करतात ना, तिथं रॅपलिंग करतात ना, इथून इकडे जातात ना, ते व्हॅली क्रॉसिंग करतात. ते बहुतेक ते म्हणजे एक ट्रेनिंग म्हणून करतात वाटतं बहुतेक. आणि आपला टायगर तिथं उभा आहे बघा, व्हाईट टायगर. काय थंडी आहे यार, काय थंडी आहे. खूप थंडी वाजतीये, खूपच वाजत हात आहेत ना. हे बघा कसे झाले ते बघ, निळे निळे पडलेत थंडीमुळं. इथे आहे ना स्नॅक सेंटर 1-2-3 चालू आहेत, पण सगळीकडे मॅगी वगैरे. सो आम्ही आता खाली जाऊनच, तिला म्हटलं आपण खाली जाऊनच जेवूयात आपण. डायरेक्ट जेवणच तर परत काही खायचं नाही, कालच्या सारखं होईल. ते काल पण आम्ही समोसे खाल्ले, दिवसभर समोसेवरच होतो. सिरियसली आम्ही काल दिवसभर समोस्यावर होतो. आणि परत शुभ आला म्हणून शुभ पण म्हटलं नाही मम्मी मला समोसा खायचंय. म्हटलं बाबा ठीक आहे मग म्हटलं मस्त आमच्या वर्ल्ड फेमस चरण स्वीट्स मध्ये गेलो आणि चरणचे मस्त समोसे घेतले. तुम्ही सुस रोडला जर आला ना पाषाणमध्ये, तर चरणचे समोसे खायला विसरू नका. समोसे नाही, समोसे तर आहेच, स्वीट सगळेच. गुलाबजाम एक नंबर त्यांचे गुलाबजाम, एकदम सॉफ्ट. म्हणजे आम्ही लहानपणापासून खातोय, म्हणजे एवढे भारी आहेत. आणि तीच क्वालिटी. जसं लग्न झालंय ना तसं आम्ही तिथनच आणतो आणि तशीच क्वालिटी आहे सेम. त्यांचे 2 ब्रांचेस आहेत, पाषाण चौकात एक आहे आणि ह्याला आहे सुस रोडला आहे. कुठलं शुभतेज ना, शुभतेज कार्यालयाच्या इथं एक नंबर आहे. नक्की आस्वाद घ्या. तर मंडळी, मगाशी त्यांनी जे काही सांगितलं ना माझ्या गाडीबद्दल, त्याच्याकडे काही लक्ष देऊ नका. मी गाडी चालवते, पण मला
एखादं काय घर म्हणजे मला डिओ का आम्ही जास्त प्रेफर करते, कारण मला सुसरोडला जायचं असतं, सामान वगैरे आणायचं. सामान कुठे ठेवणार? बाईकवर तर आपण सामान ठेवू शकत नाही. त्याच्यामुळे तुम्ही त्यांच्या बोलण्याकडे अजिबात लक्ष देऊ नका. ते तिकडे गेलं, मी इकडे ब्लॉक करते. दुनिया का बोझ हम उठाते हैं, सारी दुनिया का बोझ हम उठाते. It's a new day, and nothing's really quite going your way. You got bad news that's confusing. You got sad news that you're wounded. And it feels like the worst time. You're worried and scared and not fine. You feel unprepared with no signs. Well, it'll be alright. You just gotta fight. What about things happen to the best of us? It seems like they should be blessed. They just might तर मंडळी मस्त आम्ही एन्जॉय केलं इथं. आणि डोळे झाकत असेल, शॅडो जर माझ्या डोळ्यांवर येत असेल तर काहीच करू शकत नाही. वारं एवढं आहे. कॅप जर कॅप काढली तर ते केस डेंजर दिसतात. नाही पण कॅप छान दिसते. सो चला आता आम्ही आता इथून निघतोय. इथे आम्ही बघितलं तर सगळं मॅगी वगैरे आणि भजी, चहा असेच आयटम आहे. त्यांना म्हटलं पिठलं भाकर बनवता का, मस्त वांग्याचं भरीत वगैरे करता का, तर म्हणले नाही आमच्याकडे चालत नाही, तर आम्ही ठेवत नाही. सो निघालो आता, खाली जाऊयात, काहीतरी खाऊ आणि मग घरी जाऊ. चला आता काहीतरी खाऊयात, भूक लागली, 10 वाजलेत. आता आपण मार्केटमध्ये जाऊयात आणि मग तिथं भेटेल आपल्याला बहुतेक. चला, आणि नाही मिळालं नाही इथं तर मग आपला हायवेला भरपूर ढाबे आहेत, कुठेतरी जाऊ मस्त. चला निघू. 2 hours later. ओके, तर मित्रांनो आता सकाळचे 11 वाजलेत आणि आम्ही सोमाटणे फाट्यावर मयूर हॉटेलमध्ये आलो आहे. जरा अवस्था बिकट आहे हॉटेलची. आम्ही मागे आलो होतो कोविडच्या आधीनं, तर जरा चांगलं होतं, पण आता काय माहीत नाही, कोविडचा इफेक्ट इथे पण झाला आहे असं वाटतंय. सो आता ऑर्डर केली आहे, बघू आता जेवण कसं आहे तुम्हाला पण सांगतो. व्हेज मंचो सूप सांगितलं 1/2 आणि मग नंतर आपण जेवण सांगू व्यवस्थित. तो जेवण कसं आहे ते बघू आपण. स्वच्छता तर दिसते पण जेवणावर, टेस्टवर सगळं मेन विषय. सो बघूयात, सांगतो तुम्हाला पण. कसं वाटलं राईड करून एवढ्या दिवसांनी? खूप छान वाटलं, पण सीट दुखते. अरे सीट तर ऑब्विसली दुखणारच आहे. बसलं की जरा जास्त त्रास होतो, मागे जास्त त्रास होतो. चालायचंच आता काय, राईड करायची म्हटलं थोडंफार सण पण केलं पाहिजे. मजा आली ना, ते महत्वाचं. मजा आली. गाडी ॲक्च्युली तिला जास्त नाही चालवायला मिळाली, पण ठीक आहे. गाडी चालवायची म्हणलं ना असं निवांत पाहिजे. दिव्यागरला इकडं तिकडं गेलं पाहिजे, मग निवांत चालवायची. शिवाला एखाद्या दिवशी कल्टी दिली पाहिजे. ओरडेल मग. आधी सकाळीच म्हणला कुठे चालले तुम्ही, रात्री ते बॅग वगैरे मी पॅक करत होतो ना तेव्हा, कुठे चालले आहेत म्हटलं राईडला. म्हटलं कुठं? म्हटलं असं आहे बाईकवर. काय म्हणलं पप्पा मला सोडून चालले. त्याला म्हणलं एखाद्या दिवशी तुला घेऊन जातो, मम्मीला दांडी देतो. What about things happen to the best of us? It seems like they should be blessed. They just might be. तर मंडळी मस्त मयूर हॉटेलमध्ये जेवून आम्ही घरी पोहोचलोय. व्हिडिओ कसा वाटला? आणि तो जमवलाय आम्ही. कसा बसा जमवलाय. मोठो व्लॉगिंगचा आवाजच नव्हता तुम्हाला मी सांगितलं ना व्हिडिओच्या सुरुवातीला. सो व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि मित्रांबरोबर शेअर करा. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भवानी, जय शिवराय, हर हर महादेव. आणि अमृतानी खरंच बाईक चालवावी का हे तुम्हाला काय वाटतंय हे नक्की कमेंट करून सांगा. ते म्हणते नाही. चला बाय बाय. Everything breaks at the